Hello dear students, welcome to online school. Today we are going to learn English workshop from the poem Hope is the Thing with Feathers. So let's start. First question. Here is first question. Match the following. 2 ग्रुप्स दिलेले आहेत आणि आपल्याला ते मॅच करायचे आहेत. चला बघूया कसे मॅच करायचे ते. होप बर्ड Gale storm means difficulties and problems. Keep warm, provide comfort. Chilliest land, toughest time in life. A crumb, a very small bit. Then next question. Second, use the proper form of the verb in each line. खाली काही लाईन्स दिलेल्या आहेत, आपल्याला प्रॉपर वर्ब यूज करायचा आहे. ठीक आहे. फर्स्ट, होप इज द थिंग विथ फेदर्स दॅट पर्च इन द सोल. इथे पर्च दिलेला आहे, पण पर्च इथे आपल्याला प्रॉपर वर्ब यूज करायचं आहे. प्रॉपर वर्ब काय आहे? परचेस. देन अँड सिंग द ट्यून विदाउट द वर्ड्स. इथे सिंग्स. देन अँड नेवर स्टॉप ॲट ऑल. इथे काय आहे? स्टॉप्स. देन नेक्स्ट क्वेश्चन. रीड द एक्झाम्पल्स अँड फिल इन द ब्लँक्स इन द सेम पॅटर्न. आता आपल्याला हे एक्झाम्पल्स आहेत ते रीड करायचे आहे आणि खाली काही ब्लँक्स दिलेले आहेत ते आपल्याला सेम पॅटर्ननी फिलअप करायचे आहेत. ठीक आहे. काय? स्वीट, स्वीटर, स्वीटेस्ट. आता बघा इथे काय आहे? स्वीट, देन स्वीटर, देन स्वीटेस्ट. इथे पहिलं फॉर्म आहे. देन सेकंड फॉर्ममध्ये ER आपल्याला ॲड केलेला दिसतो आहे आणि थर्ड फॉर्ममध्ये EST ॲड केलेला दिसतो आहे. सेम वेनी आपल्याला प्रत्येक इथपर्यंत ह्याप्रमाणे फास्ट, फास्टर, फास्टेस्ट, हाय, हायर, हायेस्ट, ग्रेट, ग्रेटर, ग्रेटेस्ट, वार्म, वार्मर, वार्मेस्ट, स्लो, स्लोअर, स्लोएस्ट, लो, लोअर, लोएस्ट, ब्राईट, ब्रायटर, ब्रायटेस्ट, कोल्ड, कोल्डर, कोल्डेस्ट. ठीक आहे. बीचं एक्झाम्पल आहे स्ट्रेंज, स्ट्रेंजर, स्ट्रेंजेस्ट. आता आपल्याला इथे ई आहे लास्टला, फर्स्ट फॉर्मच्या लास्ट ई आहे. आपल्याला फक्त आर ॲड करायचं आहे आणि सेकंड फॉर्मला ST ॲड करायचं आहे. ठीक आहे. जसं ब्रेव, ब्रेवर, ब्रेवेस्ट. या टाईपनी ब्रेव, ब्रेवर, ब्रेवेस्ट, सिम्पल, सिम्पलर, सिम्पलेस्ट, क्लोज, क्लोजर, क्लोजेस्ट, फाईन, फायनर, फायनेस्ट, लार्ज, लार्जर, लार्जेस्ट, वाईज, वायझर, वायजेस्ट. देन यामध्ये सी सेकंड. स्ट्रेंज, स्ट्रेंजर, स्ट्रेंजेस्ट. बघा इथे आपण काय लावलेलं होतं? ॲडजेक्टिव्हला लास्टमध्ये ER लावलेलं होतं सेकंड फॉर्ममध्ये आणि थर्ड फॉर्ममध्ये EST लावलेलं होतं. आता इथे आपल्याला E ऑलरेडी दिलेला आहे आणि फक्त R ॲड करावं लागणार आहे. R हे लेटर आणि इथे E ऑलरेडी आहे तर फक्त ST आपल्याला ॲड करावं लागणार आहे. ठीक आहे. सी एक्झाम्पल्स प्रिटी, प्रिटियर, प्रिटिएस्ट. बघा या एक्झाम्पल्समध्ये प्रिटीची स्पेलिंग आहे PRETTY. इथे सेकंड फॉर्ममध्ये वायच्या ठिकाणी आय आलेला आहे आणि ER ॲड केलेला आहे आणि इथे वायच्या ठिकाणी परत आय येऊन EST ॲड केलेले आहे. आता आपल्याला त्याच फॉर्मनी पूर्ण ब्लँक्स आहेत त्या फिलअप करायच्या आहे. ठीक आहे. बघा आपल्याला या पद्धतीने करायचं आहे. नॅस्टी, नॅस्टियर, नॅस्टिएस्ट, अँग्री, अँग्रियर, अँग्रिएस्ट, हंग्री, हंग्रियर, हंग्रिएस्ट, नॉटी, नॉटियर, नॉटिएस्ट. इथे प्रत्येक फॉर्ममध्ये व्हायच्या ठिकाणी आय आलेला आहे आणि ER ॲड करावं लागले आहे आणि इथे परत व्हायच्या ठिकाणी आय लिहून EST थर्ड फॉर्ममध्ये आपल्याला ॲड करावं लागलेलं आहे. ठीक आहे. हे सगळे ॲडजेक्टिव्स होते. मी परत एकदा तुम्हाला सांगत आहे. फोर्थ क्वेश्चन. फाइंड द फ्रेजेस लाईन्स इन द पोयम दॅट मीन्स द फॉलोविंग. आता आपल्याला पोयममधल्या काही लाईन्स किंवा फ्रेजेस फाइंड करायचे आहे ज्याचं मीनिंग ह्याप्रमाणे आहे, या लाईन्सप्रमाणे आहे. होप इज अ लाईट डेलिकेट थिंग. पहिलं, होप ही खूप लाईट, हलकी आणि डेलिकेट नाजूक थिंग किंवा वस्तू आहे. ही कोणती लाईन आपल्याला सांगते आहे? होप इज द थिंग विथ फेदर्स ही आपल्याला लाईन सांगते आहे. देन सेकंड काय आहे? होप ऑफर्स कम्फर्ट टू युअर सोल. त्याचं काय आन्सर येणार? दॅट परचेस इन द सोल. सी होप इज नॉट अ वर्डी थॉट, इट
इज मोर लाईक अ फीलिंग अँड इमोशन. होप ही काय हा वर्डी थॉट नाही आहे. वर्ड म्हणजे शब्दांची याला गरज नसते. ही फीलिंग आहे किंवा इमोशन आहे. ही आपल्याला कोणतं लाईन सांगत आहे. अँड सिंग्स द ट्यून विदाउट द वर्ड. ठीक आहे. देन फोर्थ, इन द मोस्ट डिफिकल्ट टाइम्स होप ऑफर्स द ग्रेटेस्ट कम्फर्ट. ही कोणती लाईन सांगते आपल्याला. अँड स्वीटेस्ट इन द गेल इज हिअर्ड. देन नेक्स्ट, होप इज नॉट इझिली डिफिटेड. याचा आन्सर आहे दॅट कुड ॲबॅश द लिटल बर्ड. याप्रमाणे. त्यानंतर एफ, होप हॅज गिवन कम्फर्ट टू मेनी पीपल दॅट केप्ट सो मेनी वॉर्म. असा याचा आन्सर आहे. ठीक आहे. देन जी, होप लिव्स ऑन इन व्हेरी हार्ड टाइम्स इवन वेन इट गेट्स नथिंग फ्रॉम यू. याचा आन्सर आहे यट नेवर इन एक्स्ट्रीमिटी इट आस्क अ क्रम ऑफ मी. ह्या पद्धतीने. देन नेक्स्ट, question number 5, we can relate many of our feelings and experiences to events or things in nature. आपण आपल्या ज्या फीलिंग्स आहेत किंवा एक्सपिरियन्सेस आहेत त्या नेचरसोबत रिलेट करत असतो. विच ऑफ आर फीलिंग्स आर एक्सपिरियन्सेस कॅन बी रिलेट टू द फीलिंग. आता खाली काही हे दिलेले आहेत, वर्ड्स दिलेले आहेत. ते कोणत्या फीलिंगसोबत किंवा एक्सपिरियन्ससोबत आपण रिलेट करतो आहोत ते आपल्याला लिहायचं आहे. ठीक आहे. बघा मी काय लिहिलेलं आहे. डार्कनेस, सॅरो, अ स्ट्रॉम, डिफिकल्टीज, सनराईज, प्रॉब्लेम्स, अ लाईट शॉर, अचीव समथिंग, सनशाईन, हॅपीनेस, अर्थक्वेक, डॅमेज, अ रेनबो, अनएक्सपेक्टेड जॉय, डाऊन, बिगिनिंग विथ समथिंग, dark clouds, conflict of life, dusk means evening, end with something, a peacock, fulfillment of all dreams, flood, critical situation. ठीक आहे. ह्या पद्धतीने आहे. तुम्हाला जर वेगळं काही वाटत असेल तर तुम्ही ते सुद्धा लिहू शकता, नाहीतर हे लिहायचंच आहे. ठीक आहे. देन नेक्स्ट क्वेश्चन, राईट इन फ्यू लाईन्स अबाउट an experience of your own where you scored in your exams much more than you hoped for. आता इथे काय म्हटलेलं आहे, काही फ्यू लाईन्स मीन्स काही लाईन्स तुम्ही लिहायच्या आहेत. अबाउट युअर एक्सपिरियन्स, तुमच्या अनुभवावरती. ऑफ युअर ऑन वेअर यू स्कोर्ड इन युअर एक्झाम मच मोर, तुम्ही होप केलेली होती थोड्या मार्क्सची किंवा स्कोअरची आणि तुम्हाला त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त स्कोअर तुम्ही केलेला आहे. व्हॉट डिड दॅट एक्सपिरियन्स टीच यू, आणि तुम्हाला तो एक्सपिरियन्स काय शिकवून गेलेला आहे. तुम्ही तुमच्या अपेक्षेपेक्षा किंवा आशेपेक्षा होपपेक्षा खूप जास्त स्कोअर केला तर तो अनुभव कसा होता किंवा तुम्हाला त्याने काय शिकवलेलं आहे हे लिहायचं आहे. चला बघा मी काय लिहिलेलं आहे ते. व्हेन आय गॉट माय 10th क्लास रिझल्ट दॅट टाईम व्हेरी हॅप्पी because I scored more than my expectations. My parents was also very happy. माझे पॅरेंट्ससुद्धा खूप खुश होते आणि मी सुद्धा खूप खुश होती जेव्हा माझा 10चा रिझल्ट लागला. का बरं मी खुश होती, कारण माझ्या होपपेक्षा मला खूप जास्त मार्क्स मिळाले होते. आय कुड नॉट बिलीव्ह ऑन माय आईज, मला माझ्या डोळ्यांवरती विश्वास ठेवू शकत नव्हती. एव्हरीवन अप्रिशिएटेड मी अ लॉट, सगळ्यांनी माझं खूप कौतुक केलं. दॅट एक्सपिरियन्स टॉट मी यू शूड कंटिन्यू युअर वर्क विथ ग्रेट डिलिजंट. तुम्ही तुमचं कार्य जे आहे, तुमचा अभ्यास आहे जो कंटिन्यू ठेवला पाहिजे आणि खूप मेहनत घेतली पाहिजे. समजा असं नाही की आज मी खूप अभ्यास केला आणि उद्या नाही करणार, परवा नाही करणार आणि नंतर पण नाही करणार. एक दिवस अभ्यास केला आणि एक आठवडा अभ्यास केला असं होणार नाही. मी रोज अभ्यास करत होती, त्यामुळे मला खूप जास्त मार्क्स मिळाले आणि मला हे शिकवून गेलं की आपण जर आपलं कार्य चांगल्या पद्धतीने केलं तर त्याचं फळ आपल्याला मिळतेच. ठीक आहे. अशा पद्धतीने मी लिहिलेलं आहे. आता तुम्ही दुसरंही लिहू शकता. देन 7th क्वेश्चन आहे लँग्वेज स्टडी पर्सोनिफिकेशनवरती, जो मी पर्सोनिफिकेशन फिगर ऑफ स्पीच आहे ते स्पेशल व्हिडिओ त्याचा टाकणार आहे. ठीक आहे. आणि तुम्हाला पाहिजेच असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.